बरी व्हावे दुष्ट दुर्जनाचा तू संहारी हे गणा आज आरतीवाल्यांचा स्पेशल भजी होत. भजी स्वतः काढता याच्यात तळता.
लाल व्हायला आणि हो बघा कागद राखू बसलो. आधीची आता पूर्ण बस खाली करंजे खाऊ 2 जण. स्पेशल थंडा पण बापरे आरतीवाल्यांची तर मजाच आज. काय बोलतो चटणी हिरवी चटणी धन्या हे धन्या हे बघ हे कोण दिसता कॅमेऱ्यात बघ अकडे बघ. तुरली धरती आज सारी श्रावण आला माघारी यावे घेऊन या उंदरावरी स्वारी हे गणा तुरली धरती आज सारी हे गणा तुरली धरती आज सारी मोरेश्वर